पदं ऑफर करूनसुद्धा त्यांनी महाराष्ट्राचा धर्म हा स्वीकारला, संघर्ष स्वीकारला. याकडे लक्ष देण्यापेक्षा आता संघर्ष करायचं हेच आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे. जेव्हा बोलतात, एखादा विषय जेव्हा स्पष्ट करतात, त्याच्यावर जास्त चर्चा करून आपण कोणाचाच वेळ जास्त घालू नये असं मला वाटतं. ते आदरणीय पवारसाहेब दर 2-3 दिवसाला सोनिया गांधी मॅडम, राहुल गांधीजी असतील यांच्याशी बोलतायत, उद्धव ठाकरे साहेबांशी बोलतायत, त्यामुळे खाली कितीही बैठका केल्या. बातमी आली आहे की त्यामध्ये कुठल्या तरी एका मुख्यमंत्र्यांनी असा गौप्यस्फोट केला आहे की अजित पवारांनी शरद पवारांना कृषी मंत्रीपद ऑफर दिलेली होती, सुप्रिया सुळेंना केंद्रात मंत्रीपद आणि जयंत पाटलांना राज्यात मंत्रीपद, जर शरद पवार अजित पवारांसोबत आले तर. तुम्ही कसं बघताय सगळ्याकडे? ह्याच्याबद्दल चर्चा झाली नाही झाली हे सांगता येणार नाही. पेपरमध्ये बातमी आली म्हणून खरं समजून कसं चालेल? आणि जर समजा हे खरंही असेल तर महाराष्ट्रातल्या तमाम जनतेने हेच समजून घेतलं पाहिजे की आदरणीय पवारसाहेबांना पदं ऑफर करूनसुद्धा त्यांनी महाराष्ट्राचा धर्म हा स्वीकारला, संघर्ष स्वीकारला, शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार स्वीकारला आणि संघर्ष करत महाराष्ट्राची अस्मिता जपण्यासाठी ते आता प्रयत्न करत आहेत. ही भूमिका सगळ्यात महत्त्वाची आहे. त्यामुळे कोण काय बोलतंय, कोण काय छापतंय याकडे लक्ष देण्यापेक्षा आता संघर्ष करायचं हेच आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे. सोबतचे वडेट्टीवर असा एक दावा केलेला आहे की शरद पवार जर भाजपसोबत आले तर अजितदादा मुख्यमंत्री होऊ शकतात अशी अट मोदींनी घातली आहे, म्हणून वारंवार भेटी घेत आहेत अजित पवार शरद पवार, असं वडेट्टीवर म्हणतात. आता तो विजय रावांचं ते व्यक्तिगत मत असेल, ते तर ते त्या बैठकीत नव्हते, बैठक झाली नाही झाली हेही माहीत नाही. त्यामुळे कुठला एखादा नेता ज्यांना काहीच माहीत नाही ते जर अशा पद्धतीने बोलत असतील तर मला त्याच्यावर काही बोलायचं नाही. माझं एकच मत आहे, साहेब जेव्हा बोलतात, एखादा विषय जेव्हा स्पष्ट करतात, त्याच्यावर जास्त चर्चा करून आपण कोणाचाच वेळ जास्त घालू नये असं मला वाटतं. राष्ट्रवादीला बाजूला ठेवून शिवसेना आणि काँग्रेस एकत्रित फॉर्म्युला ठरवते, रात्रीसुद्धा गुप्त बैठक झाल्याची माहिती नाही. राज्यात कितीही त्यांच्या गुप्त बैठका झाल्या तरी आदरणीय पवारसाहेब दर 2-3 दिवसाला सोनिया गांधी मॅडम, राहुल गांधीजी असतील यांच्याशी बोलतायत, उद्धव ठाकरे साहेबांशी बोलतायत, त्यामुळे खाली कितीही बैठका केल्या शेवटी निर्णय घेणारे जे लोक आहेत ते पवारसाहेबाच्या संपर्कात आहेत आणि त्यांना हे माहिती आहे की पवारसाहेब जेव्हा भूमिका घेतात, लोकात जातात, तेव्हा तिथं लोकांचं वादळ हे निर्माण होतं, वातावरण निर्माण होतं. त्यामुळे महाविकास आघाडीला सगळे तिन्ही पक्ष एकत्रित असणं हे महत्त्वाचं आहे, हे तिन्ही पक्षाला माहीत आहे. भरापासूनच्या वेगवेगळ्या या घटनांमुळं महाविकास आघाडीमध्ये मतभेद अधिक वाढत आहेत असं दिसतं आहे. कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा संभ्रम आहे की नेमकं काय पुढं होईल. हे बघा, तुम्ही जर बघितलं शिवसेना हा पक्ष 30 वर्ष काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या विरोधात होता, पण फक्त मराठी अस्मितेसाठी लढणारा एक पक्ष जो बाळासाहेब ठाकरेंनी निर्माण केला होता आणि मध्ये अधे देशाच्या बाजूली राज्याच्या बाजूली भूमिका देत काँग्रेसलाही सहकार्य शिवसेनेला केलं होतं. म्हणून जी गोष्ट 30 वर्ष घडली नाही ती आदरणीय पवारसाहेब, सोनिया गांधी मॅडम आणि उद्धव ठाकरे साहेबांनी करून दाखवली म्हणजे महाविकास आघाडी. आता 30 वर्ष जे पक्ष एकत्रित नव्हते त्याच्यामध्ये थोडंफार काही गोष्टी होणारच आणि आत्तासुद्धा जे काही वातावरण भाजपने केलेलं आहे त्याच्यामुळे संभ्रम थोडाफार तर निर्माण होणारच, पण तो कितीही केला जेव्हा सगळेच सगळे नेते लोकात जातील तेव्हा तो सगळा संभ्रम संपेल. आणि 17 तारखेसाठी एकच दिवस राहिलेला आहे, 17 पवारसाहेब काय बोलतात हे आपण सर्वजण ऐकूया. पण याच्यामध्ये